आपण छान अशी पातेल्यातली बिर्याणी करणार आहोत आणि ती झटपट बनणारी आहे। तर बघू शकता कशी आपण सुटसुटीत आणि एकदम सोप्या पद्धतीने करणार आहोत आणि महत्त्वाची गोष्ट खूपच अशी टेस्टी आणि चविष्ट होणार आहे आणि झटपट बनणारी आहे। म्हणून हा व्हिडिओ जरूर शेवटपर्यंत पहा। तर चला रेसिपीला सुरुवात करूया। मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि चिकन हे असं बारीक चिरून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी जे हाडकं असतात ना ते घेतलेले नाही। हे कसं आपण बोनलेस चिकन घेतलेले नाही का, म्हणजे ज्याच्यात हाडकं नसतं ते चिकन आपण घेतलेलं आहे। आता त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं। मी 1 चमचा मीठ घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे 1 चमचा। आणि जर आपल्याकडे काश्मीरी मिरची पावडर नसली तर आपण आपली घरातली पण वापरू शकतो। थोडीच टाकायची कारण का ती जास्त तिखट असते आणि काश्मीरी मिरची पावडर तिखट नसते। आणि हळद टाकायची आणि सर्व आता मिक्स करून घ्यायचं। आणि हे मिक्स करून झालं ना आपल्याला झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित असं भिजवून घेणार आहोत। चांगलं असं मिश्रण आपण मिळून घेणार आहोत। आता जोपर्यंत आपलं चिकन तिकडे मॅग्नेट होते तोपर्यंत आपण काय करणार आहे, इकडे हे असं आपण बघा हे बिर्याणी तांदूळ घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे। याला असं स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आपण। आणि कोणतं पण बिर्याणीचं तांदूळ आपण इथे घेऊ शकतो। तर आपण हे 3 पावशेर असं घेतलेलं आहे। 3 पावशेर मी बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे आणि याला स्वच्छ धुवून पण छान असं घेतलेलं पण आहे। आता मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि ते पातेलं छान असं गरम पण झालेलं आहे। आता त्यामध्ये मी पाणी ओतणार आहे। कसं आहे मित्रांनो, रेसिपी अशी खूपच मस्त आहे आणि महत्त्वाची गोष्ट कशी झटपट अशी बिर्याणी बनवणार आहे आपण नाही का, आणि ती पण पातेल्यामध्ये। तर पाण्याचं प्रमाण आहे ना आपल्या सोयीनुसार कमी जास्त आपण करू पण शकतो। म्हणजे 2-3 तांबे तर मी मोठं ओतलेलं आहे आणि जरी आणखी लागलं तरी आपण वरून ओतू शकतो। आणि पाण्याला आपण उकळी येऊन देणार आहोत। हा, याला उकळी येऊन द्यायची, आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं। असं झाकण ठेवायचं आणि उकळी फुटवून द्यायची। तर आता आपण हे झाकण काढून बघतो आपल्या पाण्याला उकळी आली का नाही ते। तर बघू शकता मस्त अशी उकळी आलेली। आता उकळी आली आता त्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेणार आहोत। हे सर्व असं तांदूळ टाकायचं आणि याला हलवायचं असं। आणि हलवल्यावर आपण त्याला 10 मिनिटं छान असं शिजवून घेणार आहोत। म्हणजे जास्त पण शिजून घ्यायचं नाही तर असं उकडून घ्यायचं तांदूळ आपल्याला, म्हणजे जास्त शिजवायचं पण आणि कच्चं पण नाही ठेवायचं, मध्यम असं आपण त्याला काढून घेणार आणि मध्ये आधी असं चेक करायचं आणि हलवायचं। आपला तांदूळ जास्त शिजू पण नाही द्यायचा। तर बघू शकता हे आपला आता तांदूळ छान असं शिजलेलं पण आहे। ते बघा अशा प्रकारे हे शिजून घ्यायचं आपल्याला तांदूळ। आता आपण काढून घेणार आहोत। असं व्यवस्थित झाऱ्याच्या साह्याने काय करायचं असं काढून घ्यायचं। तर बघा छान असा सुटसुटीत आणि मोकळा असा भात झालेला आहे आपला। हे बघा अशा प्रकारे शिजून घ्यायचं, जास्त पण नाही मी घेतलेला, मध्यम असाच घेतलेला आहे। अशी मी 1 मोठी चाळण घेतलेली आहे आणि मी आता ह्याच्यामध्ये मी हे तांदळाचं काढून घेत आहे। म्हणजे आपण जे पाणी आहे ना ते छान असं निथळून निघतं व्यवस्थित। आणि त्याला असं आपण थंडगार होऊन देणार आहे। हे थंड होऊन द्यायचं। तर बघू शकता मस्तपेक्षा असं गरमागरम आपलं तांदूळ कसं दिसते। आणि एकदा थंड झालं का ते कसं असं मस्त सुटसुटीत होणार आहे। हे सर्व असं व्यवस्थित काढून घेणार आहे। असं थोडं हलक्या हाताने पसरवून घ्यायचं, म्हणजे याची जी वाफ आहे ना ती अशा आपण काढणार आहोत। आणि जास्त पण हलवायचं नाही, म्हणजे त्याचे तुकडे असे पडणार नाही। चमच्याने असं हळूवारपणे हलवून घ्यायचं, नाहीतर जास्त हलवलं ना त्याचे तुकडे पडू शकतात। तर आता मी सर्व हे तांदूळ चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत। आता त्याला आपण फॅन खाली ठेवणार आहोत थंड होण्यासाठी आणि असं बारीक चमच्याने काय करायचं थोडं हळूवारपणे हलवत राहायचं। तर चला याला थंड करण्यासाठी ठेवू आणि आपली पुढची तयारीला सुरुवात करूया। आता आपण त्याच पातेल्यामध्ये काय करणार आहोत, थोडंसं तेल ओतायचं। असं तेल ओतून घ्यायचं सगळीकडे आणि गॅस थोडा मोठा करायचा कारण का तेल आपलं गरम होतंय। आता आपलं हे चिकन छान असं भिजून झालेलं आहे। आता ते आपण तेलामध्ये टाकणार आहोत आणि त्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आणि गॅस मध्यम ठेवायचा। छान फ्राय करून घ्यायचं। याला व्यवस्थित असं मस्तपैकी आपण वाफलून घ्यायचं, म्हणजे कसं नंतर आपल्या बिर्याणीमध्ये ते कच्चं राहिलं नाही पाहिजे। म्हणजे इथं वाफलून घेतल्यानंतर मी आपले छान असं शिजून निघतं। आपण असं चिकन फ्राय करून घेतलं ना तरी पण असं खायला पण खूप छान लागतं। हा, सुक्कं चिकन करायचं असतं ना आपण ही पद्धत वापरली तरी खूपच छान अशी लागते आणि खायला पण खूप चव येते। तर बघू शकता आपलं चिकन छान असं वाफरलेलं आहे। तर बघा मी एक तुकडा तुम्हाला दाखवते। तर बघा अख्खं उलन त्याने ना ते मध्ये असा तुकडा झालेला आहे। थोडक्यात आपलं मस्तपैकी असं ते वाफलून पण झालेलं आहे आणि शिजलेलं पण आहे। आता आपण एका ताटामध्ये असं याला काढून घ्यायचं। तर असं बघू शकता आपण एका ताटामध्ये याला काढून घेतलेलं आहे। आता आपण त्याच
पातेल्यामध्ये थोडंसं आणखी तेल ओतणार आहोत. थोडंसं तेल ओतून घ्यायचं, आपल्याला जेवढं पाहिजे असेल तेवढंच घ्यायचं. आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा. तर त्यामध्ये मी खडा मसाले घेतलेले आहेत, 3 लवंग घेतलेले आहेत, काळी मिरी, इलायची, दालचिनी. आणि महत्वाची गोष्ट, आपण तुम्हाला जास्त मसाले टाकायचे असले तरी टाकू शकता. आणि हे 2 तेजपत्त्याची पानं घेतलेली आहेत. आता गॅस हा मध्यम मोठा करायचा जरासा. आणि हे कांदे मी जास्त मोठे चिरून घेतलेले आहेत, 3-4 कांदे मी चिरून घेतलेले आहेत अशा उभ्या प्रकारे. कारण बिर्याणी म्हणलं ना, कांदा हा जास्त टाकायचा नाही. आणि कांदा हा जास्त टाकल्याने खूप छान चव येते. आणि ह्याला आता आपण लालसर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आणि गॅस थोडासा मोठाच करायचा म्हणजे आपला कांदा पटकन परतून निघतो. त्याने झटपट होणारी अशी आपली बिर्याणीची रेसिपी आणि महत्वाची घरातल्या ज्या गोष्टी आहे ना, त्याच वापरून आपण बनवणार आहोत. आणि घरच्या घरी आपण बनवणार आहोत जे आपल्या ज्या वस्तू आपल्याला लागतात. आणि खूपच चविष्ट आणि एकदम झणकीबाज होणार आहे बघा आपली बिर्याणी. तर आपला कांदा छान असा लालसर झालेला आहे. आणि गॅस आता थोडासा मध्यम ठेवायचा. आणि त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. मी 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, याचं व्यवस्थित टाकायचं. आणि त्यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट 1 चमचा घेतलेले आहे, ते पण टाकायचे. ते छान असं परतून घ्यायचं. आता टोमॅटो पण छान असं आपलं परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. तरी कांदा मसाला 2 चमचे टाकणार आहे. आपल्या तिखट त्याच्यानुसार आपण टाकून घ्यायचं. आणि त्यामध्ये मी चिकन मसाला 1 चमचा घेतलेला आहे, ते पण टाकणार आहे. आणि मेन हा खास मसाला चव देणारा तो म्हणजे बिर्याणी मसाला मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. थोडासा जास्त घेतलेला आहे. आणि हे छान असं हलवून घ्यायचं. मसाले आपले परतून घ्यायचे. परतले नाही तर छान असं आपल्याला तरी सुटते. मस्त असा वास सुटलेला आहे, बघू शकता आपण एकदम मसाल्यांचा. परतून घेतल्यानंतर गॅसमध्ये मस्त ठेवायचा मसाले परतत असताना. आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आता आपण ते चिकन जे वापरून घेतलेलं आहे ना, ते ह्याच्यामध्ये टाकायचं. आणि सर्व असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपल्या चिकनला सर्व मसाले असे लागेपर्यंत आपण हे हलवून घेणार आहोत. म्हणजे 1-2 मिनिटं व्यवस्थित असं त्याला हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचे मसाले. तर ते छान आपल्या चिकनला मस्त असे मसाले लावून झालेले आहेत. आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. म्हणजे छान अशी तरी पण सुटते आपले झाकण ठेवल्याने. हे 1 मिनिट आपल्याला असं व्यवस्थित झाकण ठेवून वापरून घ्यायचं. आता आपले 1-2 मिनिटं झालेले आपण काढून घेत आहोत झाकण. तर बघू शकता छान अशी तर्री सुटलेली आहे आणि तेल पण असं मस्तपैकी दिसते नाही का. तर बघू शकता अशी छान अशी तर्री झालेली आहे. आता हे सगळं हलवून घ्यायचं. आणि हलवून घेतल्यानंतर आपण जो बिर्याणीचं तांदूळच आहे ना, ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार. तर बघू शकता किती छान असं सुटसुटीत पण झालेलं आहे. ते असं सर्व असं टाकून घ्यायचं. आता सर्व आपण हे टाकून घेतले. आता त्यामध्ये मीठ टाकायचं चवीनुसार, कारण का आपण पहिलं पण टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मी 1 चमचा टाकलेलं आहे. आता हे हलवून घ्यायचं आणि हळुवारपणे वर खाली करायचं बघा. तर बघू शकता अशा प्रकारे मस्तपैकी आपली ना बिर्याणी तयार झालेली आहे. आणि हळूवारपणे असं सर्व हलवून घ्यायचं व्यवस्थित. आणि महत्वाची गोष्ट बघू शकता आपण याच्यात दुसरा असा कोणता पण कलर वापरलेला नाही. हे जेवढं पण नॅचरल असा मसाल्याचा कलर आहे. आणि मसाल्याच्या ह्याच्यावर छान झालेली आहे. आणि घरी खूप छान आहे, घरी नक्की ट्राय करा. तर आता काय करणार आहे आपण, आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची, पीस करून अशी व्यवस्थित टाकायची. आणि आता आपण झाकण ठेवणार आहोत म्हणजे छान असं वापरलं तर. हा, हे आपण काय करायचं, असं झाकण मस्तपैकी ठेवून द्यायचं. 1-2 मिनिटं छान वापरून घ्यायचं आणि गॅस बारीकच ठेवायचा. तर आता आपण हे झाकण काढून बघत आहोत. तर बघू शकता मस्तपैकी आपली सुटसुटीत अशी पातेल्यातली बिर्याणी तयार झालेली आहे. तर बघू शकता हे किती छान झालेली आहे. आणि गॅस बंद केलेला आहे. हा, आणि एकदम सुटसुटीत झालेली आणि झटकेपट झालेली. आणि घरी नक्की ट्राय करा, खूप सोप्या पद्धतीची आहे आणि झटपट बनणारी आहे. आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद. धन्यवाद.